पुणेकरांनो, दिवाळीनिमित्त क्रोमामध्ये सुरू झाला आहे धमाकेदार सेल, ज्यात तुम्हाला मिळणार आहे तुमच्या आवडत्या प्रोडक्टवर भारी ऑफर, डिस्काउंट, कॅशबॅक. जसे की येथे तुम्हाला सिलेक्टेड स्मार्टफोनवर मिळणार आहे फ्लॅट 15% ऑफ. म्हणजेच ह्या दिवाळीला नवीन स्मार्टफोन सोबत तुम्ही करू शकता डबल सेलिब्रेशन. थांबा, एवढेच नाही तर येथे टीव्ही आणि फ्रीजवरही मिळत आहे अप टू 35% पर्यंत ऑफ. मग दिवाळीला फॅमिलीसोबत मूवीज सिरीज एन्जॉय करा, तेही दिवाळीच्या मिठाईसोबत. तर मग मी खरेदी केली, तुम्ही कधी करताय? तर मग आजच व्हिजिट करा क्रोमा वाकड पुणे येथे. अजून अशाच ऑफरसाठी पुणे स्मार्ट सिटी पेजला फॉलो करा.